नमस्कार, माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला नाचण्याचे आप्पे बनवून दाखवते। हे नाचण्याचं पीठ घेतलंय, हे तांदळाचं पीठ घेतलंय, रवा घेतलाय, हे दही घेतलंय, हे चवीपुरतं मीठ, हे जिरं घेतलंय, जिरं मी चिरगटून घेते हातावर, मी पाणी घेतलंय, थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया। पीठ आपलं भिजवून झालेलं आहे। आता मी कांद्याची पात कापायला जाते। कांदा टाकलाय, कांद्याची पात, तिखट मिरची टाकली, कोबी टाकलाय, शिमला मिरची, गाजर, कांदा टाकलाय, कोथिंबीर टाकली, ते मिक्स करून घेऊया। थोडासा विनेगर टाकून घेते, आता आपण 10 मिनिटात ठेवून देऊया। 10 मिनिटं झाली, आता आपण आप्पे घालून घेऊया।